नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या VSH या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 7चा सायन्सचा चॅप्टर 6 मेजरमेंट ऑफ फिजिकल क्वांटिटीज याचं एक्सरसाइज आज आपण बघणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करूया. तर याचा क्वेश्चन फर्स्ट आहे, राईट आन्सर टू द फॉलोइंग क्वेश्चन इन युअर ओन वर्ड्स. तुमच्या शब्दात खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर क्वेश्चन ए आहे, वाय इज द वेट ऑफ द सेम ऑब्जेक्ट डिफरंट ऑन डिफरंट प्लॅनेट्स. प्रत्येक ग्रहावर एका वस्तूचे वजन वेगवेगळे का भरते? तर वेट कशावर डिपेंड असतं? तर प्लॅनेटच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सवर ते वेट डिपेंड असतं. मग ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो तो प्रत्येक ग्रहावर हा वेगवेगळा असतो. त्यामुळे तिथे वेगवेगळ्या ग्रहावर एकाच ऑब्जेक्टचे वेगवेगळं वेट आपल्याला दाखवण्यात येतं. तर याचं आन्सर काय येणार आहे? द वेट ऑफ द सेम ऑब्जेक्ट इज डिफरंट ऑन डिफरंट प्लॅनेट्स बिकॉज वेट्स डिपेंड ऑन ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ प्लॅनेट अँड ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑन एव्हरी प्लॅनेट इज डिफरंट. सो द वेट ऑल्सो डिफर फ्रॉम प्लॅनेट टू प्लॅनेट. आता क्वेश्चन बी, व्हॉट प्रिकॉशन विल यू टेक टू मेक ॲक्युरेट मेजरमेंट इन डे टू डे अफेअर्स. दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात तुम्ही कोणती काळजी घ्याल? तर आपण जेव्हा किराणा दुकानात किंवा भाजी मंडईमध्ये वस्तू किंवा भाजी जेव्हा विकत घ्यायला जातो तेव्हा आपण काळजीपूर्वक तिकडे लक्ष दिलं पाहिजे की म्हणजे तराजूचा वजनमाप विभागाचा प्रमाणित त्याच्यावर छापा आहे का, तराजू स्थिर आहे का, तराजूचा काटा सरळ आहे का, तसेच माप धातूचेच आहे का, तराजू कसा धरला आहे, तराजूच्या पारड्याची खालची बाजू कशी आहे आणि ती योग्यच असली पाहिजे. तर माप हे धातूचेच हवे, तराजू व्यवस्थित अपराईटच धरला पाहिजे, असं आपण व्यवस्थित काळजी घ्यायला हवी, व्यवस्थित बघायला हवं. तर आता याचा आन्सर काय येणार बरं? फॉलोइंग प्रिकॉशन विल बी टेकन टू मेक ॲक्युरेट मेजरमेंट इन डे टू डे अफेअर्स. द बॅलन्स शुड बी कॅरी द स्टॅम्प ऑफ स्टँडर्डायझेशन by the Department of Weight and Measures. Balance should be stable and the pointer of the balance should be upright. The underside of the pan should not be tampered with any other weight or layers of the metal. The weight should be made of metal. आता question C. What is the difference between mass and weight? तर mass आणि weight मध्ये काय डिफरन्स आहे तो आता आपल्याला बघायचा आहे. तर 2 कॉलम करायचे आन्सरमध्ये, मास अँड वेट. आता मासमध्ये पहिलं काय येणार? तर अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन अ सबस्टन्स इज कॉल्ड मास. म्हणजेच काय? तर मास कशाला म्हणतात? तर अमाऊंट ऑफ मॅटर सबस्टन्समध्ये जेवढं प्रेझेंट असेल त्यालाच मास असं म्हणतात. तर आता वेट, वेट म्हणजेच काय? द ग्रॅव्हिटेशनल फोर्स दॅट ॲक्ट्स ऑन अ मास इज कॉल्ड इट्स वेट. आता मासमध्ये सेकंड काय येणार? इट इज अ स्केलर क्वांटिटी आणि वेटमध्ये येणार इट इज अ वेक्टर क्वांटिटी. आता मासमध्ये थर्ड येणार, मास रिमेन्स सेम एव्हरीवेअर ऑन अर्थ. पृथ्वीवर सगळीकडे समान मास असते. तर वेटमध्ये काय येणार? वेट चेंज फ्रॉम प्लेस टू प्लेस ऑन द अर्थ. पृथ्वीवर प्रत्येक ठिकाणचे वेट वेगवेगळे दर्शवते. आता क्वेश्चन 2, हू इज माय कंपॅनियन. सांगा लावू मी कोणाशी जोडी. तर इथे ए ग्रुप आणि बी ग्रुप असे 2 कॉलम दिलेले आहेत. तर कॉलम ए मध्ये काय येणार? वेलॉसिटी, एरिया, व्हॉल्यूम, मास अँड डेन्सिटी. तर आता कॉलम बी मध्ये दिलेले आहे लिटर, किलोग्राम, मीटर पर सेकंद, किलोग्राम पर क्युबिक मीटर, स्क्वेअर मीटर. तर आता ह्याचे आन्सर आता आपण बघूया. तर कॉलम ए मध्ये वेलॉसिटी, तर वेलॉसिटीचा आन्सर काय येणार? सी, मीटर पर सेकंद. एरियाचं काय येणार? तर ई, स्क्वेअर मीटर. आता व्हॉल्यूमचं काय येणार? तर ए, लिटर. मासचं काय येणार? बी, किलोग्राम. डेन्सिटी याचं काय येणार? तर किलोग्राम पर क्युबिक मीटर. आता क्वेश्चन 3 आहे, एक्सप्लेन गिव्हिंग एक्झाम्पल्स. आता याच्यातलं क्वेश्चन ए आहे स्केलर क्वांटिटी. आता स्केलर क्वांटिटी म्हणजेच काय? तर फक्त मॅग्नेट्यूडच्याच आधारे एक्सप्रेस करता येणारी क्वांटिटी म्हणजे स्केलर क्वांटिटी. तर फॉर एक्झाम्पल लेंथ, ब्रीथ, एरिया, मास, टेम्परेचर, डेन्सिटी, टाइम, वर्क ह्या सगळ्या राशी व्यक्त करण्यासाठी म्हणजेच या सगळ्या क्वांटिटी व्यक्त करण्यासाठी फक्त मॅग्नेट्यूडचाच म्हणजेच मूल्य आणि एककाचा उपयोग होतो. तर ह्याचं एक्झाम्पल काय देतात? तर रस्त्याची लांबी 2 किलोमीटर म्हणजेच 101 फॅरेनहाइट ताप.
तर आता ह्याचं आन्सर कसं येणार बरं, आता आपण बघूयात. A quantity that can be completely expressed by its magnitude alone is called a scalar quantity. Example: length, breadth, area, mass, temperature, density, time, work. In all these examples, a value with a unit is used to express quantities. Thus, we say that the length of tunnel is a 2 kilometer. आता क्वेश्चन बी आहे वेक्टर क्वांटिटी. आता वेक्टर क्वांटिटी म्हणजेच काय, तर फक्त मॅग्निट्यूड अँड डायरेक्शनने कम्प्लिटली एक्सप्रेस करता येणारी क्वांटिटी म्हणजेच याला काय म्हणतात, वेक्टर क्वांटिटी. तर याचं आन्सर काय येणार, द क्वांटिटी दॅट इज एक्सप्रेस कम्प्लिटली ऑनली व्हेन magnitude and direction are both given is called a vector quantity. Displacement, velocity are vector quantities. Example: a displacement of 20 kilometers towards north, the aeroplane flying at a velocity of 500 kilometers per hour towards Mumbai. आता question 4. Explain giving example the errors that occurs while making measurement. मोजमाप करत असताना काही प्रमुख त्रुटी आहेत, म्हणजेच योग्य साधनांचा वापर न करणे, साधनांचा योग्य पद्धतीने वापर न करणे, याशिवाय होणाऱ्या इतर त्रुटींचीही आता आपण लक्षात घेऊया. कुठल्या त्रुटी आहेत ते म्हणजे आपण पेट्रोल पंपावर जेवढे लिटर पेट्रोल घेतल्याचे आपल्याला दर्शवले जाते तितके प्रत्यक्षात पेट्रोल मिळाले आहे का याची खात्री करण्यासाठी प्रमाणित मापाने ते अधूनमधून तपासणे गरजेचे असते. यालाच प्रमाणीकरण असं सुद्धा म्हणतात. तसंच बाजारातील वजने, मापे वेळोवेळी प्रमाणित करणे हे सुद्धा गरजेचे असते. आता एखाद्या किराणा दुकानात किंवा भाजी मंडईमध्ये आपण वस्तू किंवा भाजी विकत घेताना काहीतरी काळजी वगैरे घेतलीच पाहिजे. म्हणजे कशी काळजी घ्यायची, म्हणजे तराजूवर वजनमाप विभागाचा प्रमाणित छाप आहे का, तो असलाच पाहिजे. तराजू स्थिर आहे का, तर तो स्थिर स्टेट असलाच पाहिजे. तराजूचा काटा सरळ आहे का, तो सरळ असला पाहिजे. माप धातूचेच असले पाहिजे. तराजू कसा धरला आहे किंवा तराजूच्या पारड्याची खालची बाजू कशी आहे, या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित काळजीपूर्वक पाहिल्या पाहिजेत. आता याचा आन्सर कसा येणार आहे बरं. मेजर कॉज ऑफ एरर इन मेजरमेंट आर not using the appropriate device, not using the device properly. For example, while buying things at grocery shop and the vegetable market, remember to look out for the following. The balance should carry the stamp of standardization by the Department of Weight and Measure. Balance should be stable. The pointer of balance should be upright. No changes should be done on underside of the pan of the balance. Weight should be made up of a metal and it has to be standardized. Question 5. शास्त्रीय कारणे द्या. Give reasons. तर यातला क्वेश्चन ए आहे. It is not proper to measure quantities by using body parts as units. शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. It is not proper to measure quantities by using body parts as units. तर हे का शक्य नाही, बिकॉज कारण प्रत्येकाच्या बॉडी पार्टची लेंथ आहे ती पर्सन टू पर्सन चेंज होत असते, त्यामुळे तिथे ॲक्युरेट मेजरमेंट फाउंड होत नाही. तर याचं आन्सर काय येणार, इट इज नॉट प्रॉपर टू मेजर क्वांटिटीज बाय युझिंग बॉडी पार्ट्स ॲज युनिट्स बिकॉज लेंथ ऑफ बॉडी पार्ट्स changes from person to person, so accurate measurement cannot be found with body part as unit. आता क्वेश्चन बी. It is necessary to get the weights and measure standardized at regular intervals. ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते. तर असं का केले जाते, कारण एरर्स यामुळे अवॉइड केली जाते आणि ॲक्युरेट मेजरमेंट आणि वेट आपल्याला घेता येतं. तर याचं आन्सर काय असणार आहे, इट इज अ नेसेसरी टू गेट द वेट अँड मेजर स्टँडर्डाइज ॲट रेग्युलर इंटरवल्स बिकॉज of that accurate weight and measurement can be taken, errors will be avoided. आता question 6. Explain the need for accurate measurement and devices to be used for that. अचूक मापनाची आवश्यकता व त्यासाठी वापरायची साधने कोणते ते स्पष्ट करा. तर अचूक मापनाचे महत्त्व काय, तर मापन किती अचूक असावे हे मापन कशासाठी होणार यावर ठरते. त्याप्रमाणे योग्य त्या साधनांचा वापर मापनासाठी करावा लागतो. मौल्यवान, विशेष महत्त्वाच्या आणि अल्प प्रमाणात वापरला जाणाऱ्या पदार्थाचे मोजमाप नेहमीच अधिक काटेकोरपणे आणि अचूक केले जाते. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे अंतर, वस्तुमान, काळ, तापमान इत्यादी राशींची
सूक्ष्म मापने ही अचूक करणारी साधने आता उपलब्ध आहेत, जसे अत्यंत महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धांशी निगडित अंतरे व काळ, सोन्याचे वस्तुमान, शरीराचे तापमान इत्यादी. तर आता याचा आन्सर काय आहे, तर मेजरमेंट ऑफ सबस्टन्सेस दॅट आर प्रिशियस or of great importance and used in very small quantities is done meticulously and accurately. Due to advancement in the technology, devices that measure very small magnitude of quantities like distance, mass, time and temperature are available now. Example, distance and time in connection with very important sports competition, mass of gold, body temperature, etc. Devices to be used for these are thermometer, digital balance in bracket, analytical balance, etc. तर अशा प्रकारे इथे आपण सगळे क्वेश्चन आन्सर सॉल्व केलेला आहे. आणि तर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.